हॅलो स्टुडंट, हे आपलं हेवी इंजिनिअरिंगचं 20 नंबरचं लेक्चर. ओके, तर यामध्ये आपण जॉईंट्स इन कॉन्क्रीट रोडमध्ये, ठीक आहे, जॉईंट्स इन कॉन्क्रीट रोड हा टॉपिक आपण पाहणार आहोत. ओके, तर स्टार्ट करूया आपण. ड्यू टू व्हेरिएशन इन टेम्परेचर ड्युरिंग द डे अँड नाईट, एक्सपान्शन, कॉन्ट्रॅक्शन अँड रॅपिंग ऑफ द रोड कॉन्क्रीट टेक्स प्लेस. ओके, तर आता जे काही व्हॅरिएशन होतं टेम्परेचरमध्ये झालं, ठीक आहे, किंवा डे नाईटमध्ये एक्सपान्शन होतं, कॉन्ट्रॅक्शन होतं, यासाठी आपण जे रॅपिंग ऑफ द रोड टेक्स प्लेस. ओके, तर मग यासाठी रिसर्च करण्यासाठी किंवा याला अपोज करण्यासाठी आपण करतो जे काही जॉईंट्स प्रोव्हाइड करतो. ठीक आहे, तर ते जॉईंट्स आपण पाहणार आहोत त्यामध्ये. देन नेक्स्ट पॉईंट बघा, रिक्वायरमेंट ऑफ गुड जॉईंट्स. आता रिक्वायरमेंट ऑफ गुड जॉईंट्स म्हणजे काय, जे काही जॉईंट प्रोव्हाइड करतात त्याचे रिक्वायरमेंट काय काय असणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले आपली रिक्वायरमेंट काय आहे, अ गुड जॉईंट शूड बी. आता गुड जॉईंट कसे पाहिजे, नेमकं चांगला जॉईंट आपण कधी म्हणू शकतो. तर बघा, आता सगळ्यात फर्स्ट पॉईंट काय आहे का, इझी टू मेंटेन. आपण जो काही जॉईंट जो काही प्रोव्हाइड करणार किंवा कन्स्ट्रक्ट करणार आहे तो इझी टू मेंटेन पाहिजे, आपल्याला मेंटेन करण्यासाठी इझी आणि सोपं पाहिजे. ठीक आहे, ते नेक्स्ट काय, मूव्ह फ्रीली विदाउट इंट्रोड्युसिंग ट्रेसेस इन कॉन्क्रीट. ओके, त्यामध्ये जे काही ट्रेसेस क्रिएट होणार ट्रॅफिक मूव्ह झाल्यानंतर त्यावरती काय त्याच्यासाठी मूव्ह फ्रीली पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामध्ये फ्लेक्सिबिलिटी पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट थर्ड पॉईंट काय, शूड नॉट बी इनकन्व्हिनियंट ऑर प्रॉब्लेमॅटिक टू व्हेहिक्युलर मूवमेंट. ठीक आहे, तर त्यावरून जे काही ट्रॅफिक फ्लो होणार त्यांच्यासाठी प्रॉब्लेमॅटिक किंवा इनकन्व्हिनियंट नसला पाहिजे. ठीक आहे, नंतर नेक्स्ट फोर्थ नंबर काय आहे, फ्लश विथ द रोड सरफेस. ज्यावेळेस आपण रोड सरफेस हे करू, वॉश करू किंवा त्याच्यावरती फ्लश झाला पाहिजे. ठीक आहे, देन नेक्स्ट फिफ्थ नंबरचं, शूड नॉट अलाउ द एंट्री ऑफ रेन वॉटर स्टोन पार्टिकल्स. मग ओके, जे काही जॉर्ज प्रोव्हाइड केलं त्यामध्ये जे काही रेनी सीझनमध्ये त्यामध्ये रेन वॉटर अलाउ नाही झालं पाहिजे. ठीक आहे, आणि जे पण काही स्टोन पार्टिकल्स आहेत ते पण त्याच्यामध्ये अलाउ नाही झाले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे जे काही आपल्या रिक्वायरमेंट्स आहेत गुड जॉईंटच्या. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट बघा, टाईप ऑफ जॉईंट. ठीक आहे, आता जॉईंटचे टाईप कोणते होते, आपण कोणत्या टाईपमध्ये जॉईंट प्रोव्हाइड करू शकतो. ठीक आहे, तर त्याचे प्रॉब्लेम दोन टाईप पडतात, एक लॉन्जिट्युडिनल जॉईंट अँड एक नेक्स्ट वन इज ट्रान्सफर जॉईंट. ओके, तर मग लॉन्जिट्युडिनल जॉईंट म्हणजे नेमकं काय पाहूया आपण. जॉईंट्स प्रोव्हाइडेड अलॉंग द लेंथ ऑफ द रोड. ठीक आहे, जॉईंट्स प्रोव्हाइडेड अलॉंग द लेंथ ऑफ द रोड दॅट इज पॅरलल टू द लेंथ ऑफ द रोड आर कॉल्ड ॲज लॉन्जिट्युडिनल जॉईंट. ओके, आता जो पण काय रोड सरफेस आहे आपला, ठीक आहे, त्याच्या पॅरलल, ठीक आहे, त्याच्या अलाइनमेंट विथ द अलॉंग द अलाइनमेंट ऑफ द रोड. ठीक आहे, त्या जॉईंटला आपण लॉन्जिट्युडिनल जॉईंट असं म्हणतो. ओके, तर बघा या ठिकाणी पाहायला भेटतं आपल्याला जी काय आपली विड्थ ते पेमेंट्स ती आपण असं पाहतोय सेक्शन. तर ही जी काय विड्थ आहे याच्या अलॉंग, ठीक आहे, जर सेंटर लाईनमध्ये जो काय आपण जॉईंट प्रोव्हाइड केला तर आपण लॉन्जिट्युडिनल जॉईंट असं म्हणतो. ओके, क्लिअर आहे. देन नेक्स्ट पॉईंट, लॉन्जिट्युडिनल जॉईंट म्हणजे नेमकं काय समजलं. नेक्स्ट बघा, व्हेन द रोड विड्थ इज ग्रेटर दॅन 4.5 मीटर. ओके, जर जी काय रोडची विड्थ जी 4.5 मीटरपेक्षा जर जास्त असेल तर इट नीड्स टू बी कन्स्ट्रक्टेड इन अ स्ट्रिप्स. द जॉईंट्स बिटवीन दिस स्ट्रिप आर कॉल्ड ॲज लॉन्जिट्युडिनल जॉईंट्स. ओके, जर काय आपण जे काही हॉरिझॉन्टल जे काय हे बघा याच्यामध्ये जर जे आपण विड्थ पाहतोय तर ही जर विड्थ 4.5 मीटरपेक्षा जर जास्त असेल, ओके, 4.5 मीटरपेक्षा जर जास्त असेल तर आपण त्या ठिकाणी आपल्याला जो काही आपला जो काही पेमेंट आहे तो आपल्या स्ट्रिप्समध्ये डिवाइड करावा लागतो. ठीक आहे, आपला जो स्ट्रिपमध्ये डिवाइड करावा लागतो, स्ट्रिपमध्ये डिवाइड केल्यानंतर जे का आपण जॉईंटचे रिक्वायर आहे आपल्याला, ठीक आहे, जो काय जॉईंट रिक्वायर आहे त्याला आपण लॉन्जिट्युडिनल जॉईंट असं म्हणतो. ओके, देन नेक्स्ट पॉईंट बघा, लॉन्जिट्युडिनल जॉईंट कॅन बी प्रोव्हाइडेड ॲज. आता हे जे काय लॉन्जिट्युडिनल जॉईंट ते किती पद्धतीने प्रोव्हाइड करू शकतो आपण किंवा कोणत्या पद्धतीने प्रोव्हाइड केलं जातं. तर बघा, फर्स्ट ऑफ काय की प्लेन बट जॉईंट. ओके, जसं की आपण पाहतोय याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं प्लेन बट जॉईंट. देन नेक्स्ट वन इज प्लेन बट जॉईंट विथ टाय बार. ठीक आहे, देन नेक्स्ट वन इज टंग जॉईंट अँड ग्रो जॉईंट. ओके, तर अशा पद्धतीने आपण हे तीन टाईपमध्ये आपण लॉन्जिट्युडिनल जॉईंट प्रेस करू शकतो किंवा प्रोव्हाइड करू शकतो. ओके, देन नेक्स्ट पॉईंट बघा, फंक्शन ऑफ लॉन्जिट्युडिनल जॉईंट. आता याचं फंक्शन्स काय नेमकं, लॉन्जिट्युडिनल जॉईंटचं फंक्शन्स काय नेमकं. ओके, तर फर्स्ट फंक्शन काय, इट ॲक्ट ॲज अ हिंज. ओके, ते हिंजसारखं ॲक्ट करतं. देन नेक्स्ट, मेंटेन टू पोर्शन ऑफ स्लॅब टुगेदर. ओके, मेंटेन टू पोर्शन ऑफ स्लॅब टुगेदर, जे काही दोन पोर्शन स्लॅबचे तर ते मेंटेन करतात. ठीक आहे, देन नेक्स्ट काय, कंट्रोल इन इक्वल सेटलमेंट ऑफ सबग्रेड. आपले जे काही सबग्रेडची इनइक्वल सेटलमेंट होण्यापासून ते त्याला कंट्रोल करतं आहे. ठीक आहे, देन नेक्स्ट, टेक केअर ऑफ एक्सपान्शन इन ट्रान्सवर्स डायरेक्शन ऑफ रोड. ओके, ठीक आहे, ट्रान्सफर डायरेक्शन जे काय त्याच्यामध्ये टेक केअर काळजी घेतं. ठीक आहे, नंतर नेक्स्ट पॉईंट बघा, ट्रान्सफर जॉईंट. आता ट्रान्सफर जॉईंट कशाला म्हणायचं. ओके, ट्रान्सफर जॉईंट कशाला म्हणते पाहूया आपण. ट्रान्सवर्स जॉईंट आर दोज जॉईंट प्रोव्हाइडेड ॲट द राईट अँगल द सेंट्रल लाईन ऑफ द रोड. ओके, जर अलॉंग द सेंट्रल लाईन जर जॉईंट प्रोव्हाइड केला तर आपण त्याला लॉन्जिट्युडिनल जॉईंट असं म्हणतो. आणि तो जर आपण जर राईट अँगलमध्ये जर प्रोव्हाइड केला, सेंट्रल लाईनला जर राईट अँगलमध्ये जर जॉईंट प्रोव्हाइड केला तर त्याला आपण ट्रान्सफर जॉईंट असं म्हणतो. ओके, क्लिअर. देन नेक्स्ट, टाईप ऑफ ट्रान्सफर जॉईंट. ट्रान्सफर जॉईंटचे टाईप कोणते कोणते आहेत. ओके, तर ट्रान्सफर जॉईंट जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी बघा, ही जी आपली सेंट्रल याला जर 90 डिग्रीमध्ये जर आपण जर जॉईंट प्रोव्हाइड केला या ठिकाणी दिसतं आपल्याला, तर त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण ट्रान्सफर जॉईंट असं म्हणतो. ओके, क्लिअर. देन नेक्स्ट, टाईप ऑफ ट्रान्सफर जॉईंट. आता ट्रान्सफर जॉईंटचे टाईप कोणते कोणते तर बघा, एक तर एक्सपान्शन जॉईंट.
ओके, एक एक्सपान्शन जॉईंट, देन नेक्स्ट कॉन्ट्रॅक्शन जॉईंट, रॉपिंग जॉईंट आणि कंट्रॅक्शन जॉईंट. तर बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहेत की एक्सपान्शन जॉईंट दिसते, ठीक आहे, कॉन्ट्रॅक्शन जॉईंट दिसते, ठीक आहे. तर या पद्धतीने देखील हे जे काही जॉईंट्स आहेत त्याला आपण ट्रान्सव्हर्स जॉईंट असं म्हणतो. ओके, देन नेक्स्ट पॉईंट बघा एक्सपान्शन जॉईंट. त्यामध्ये पाहायचं आपल्याला आता पुढचा जो पॉईंट आपला एक्सपान्शन जॉईंट. एक्सपान्शन जॉईंट कशाला म्हणायचं नेमकं? ओके, तर ड्यू टू व्हेरिएशन इन टेम्परेचर द कॉन्क्रीट स्लॅब्स expand giving rise or traces if no provision is made to accommodate this expansion. Okay, expansion joints permit expansion of slabs and thus prevent cracking of concrete. Okay, the spacing between the expansion joint may vary from 12.50 meter to 45 meters, okay, depending upon the following factors. Okay, the जी काही लेंथ अशी जनरली एक्सपान्शन जॉईंटची काही लेंथ अशी जनरली ते 12.50 to 45 मीटर याच्यावरती डिपेंड करते. पण ती कशावरती डिपेंड करते की टेम्परेचर ड्युरिंग प्लेसिंग ऑफ कॉन्क्रीट. आता जे का आपण ज्या ठिकाणी जेव्हा आपण कॉन्क्रीट प्लेस करतो त्यावेळी जे का असणारे टेम्परेचर त्यावरती पण डिपेंड करतो. त्यानंतर नेक्स्ट कोएफिशियंट ऑफ थर्मल एक्सपान्शन, जो काय कोएफिशियंट ऑफ थर्मल एक्सपान्शन असेल त्यावरती देखील डिपेंड करतं. देन थिकनेस ऑफ कॉन्क्रीट, अमाऊंट ऑफ रेन्फोर्समेंट, फ्रिक्शनल रेजिस्टन्स ऑफ सबग्रेड टू मुवमेंट ऑफ स्लॅब्स. तर ह्या सगळ्या गोष्टीवर डिपेंड करते की एक्सपान्शन जॉईंटची थिकनेस किती ठेवायची. ओके, देन नेक्स्ट पॉईंट बघा. तर या पद्धती आपल्याला पाहायला मिळतं एक्सपान्शन जॉईंट कशा पद्धतीने, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण एक्सपान्शन जॉईंट प्रोव्हाइड करतो. एक्सपान्शन जॉईंट आर प्रोव्हाइडेड विथ अ विड्थ ऑफ 20 mm to 25 mm. ओके, 20 to 25 mm पर्यंतची विड्थ असते, ठीक आहे. देन नेक्स्ट काय, अँड एक्सटेंडिंग टू फुल डेप्थ ऑफ स्लॅब. ओके, तर आपण या पद्धतीने आपण प्रोव्हाइड करतो. देन नेक्स्ट पॉईंट बघा. When ambient temperature drops, concrete tends to contract. The transverse joint provided to take care of this contraction is called as contraction joint. यामध्ये आपल्याला कॉन्ट्रॅक्शन जॉईंट देखील पाहायला भेटतं. वरती जी फिगर पाहतो आपण ती एक्सपान्शन जॉईंटची आणि खालची जी काही फिगर पाहतो आपण त्याला आपण कॉन्ट्रॅक्शन जॉईंट असं म्हणतो. ओके, तर मग कॉन्ट्रॅक्शन जॉईंट म्हणजे नेमकं काय? द ambient temperature drops. ओके, concrete tends to contract. A transverse joint provide to take care of this contraction is called as कॉन्ट्रॅक्शन जॉईंट. ओके, तर वरती जर पाहतो आपण ते एक्सपान्शन जॉईंट, आपण खाली जर पाहतो तर कॉन्ट्रॅक्शन जॉईंट आहे, ठीक आहे. तर नेक्स्ट पॉईंट बघा रॅपिंग जॉईंट. आता रॅपिंग जॉईंट कशाला म्हणायचं ते पाहूया आपण. अ ट्रान्सफर जॉईंट प्रोव्हाइडेड टू इज रॅपिंग अप और रॅपिंग डाऊन ट्रेसेस कॉज ड्यू टू लो और हाय टेम्परेचर ॲट द टॉप ऑफ स्लॅब इज कॉल्ड ॲज रॅपिंग जॉईंट. ओके, देन अशा पद्धतीने आपले हे सगळे ट्रान्सफर जॉईंट होते. देन नेक्स्ट पॉईंट बघा कंट्रॅक्शन जॉईंट. कंट्रॅक्शन जॉईंट म्हणजे नेमकं काय? कंट्रॅक्शन जॉईंट कशाला म्हणतात? द कंस्ट्रक्शन ऑफ कॉन्क्रीट रोड्स डन in the form of bies. Okay, the concrete for the entire bie is poured in continuity and completed. Okay, then however due to any unforeseen reason, if the concreting of the road by needs to be discontinuous stop, then the work gets stopped at a place other than the scheduled joint. Okay, such a place are provided with a joint are called as contraction joints. Okay, the contraction joint म्हणजेच काय की ज्यावेळेस ज्यावेळेस आपण कंस्ट्रक्शन करतो त्यावेळेस आपण जे काय बायज कन्स्ट्रक्ट केलं तर काय वेळेस काय होतं की आपण जे काय कॉन्क्रीट बायजमध्ये पोर करतो त्यावेळेस काय होतं ते डिस्कंटिन्युअस होतं. म्हणजेच काय की आपल्याला काय कारण असतं ते थांबावं लागतं, ठीक आहे. तर किंवा काय त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो त्यावेळेस आपण जे काही जॉईंट्स प्रोव्हाइड करतो आपण कॉन्ट्रॅक्शन जॉईंट असं म्हणतो. ओके, देन नेक्स्ट पॉईंट बघा फिलर्स अँड सिलर्स. ओके, तर नेक्स्ट पॉईंट आपलं फिलर्स अँड सिलर्स. फिलर्स कशाला म्हणायचं किंवा सिलर्स कशाला म्हणायचं? ओके, कॉन्क्रीट रोड्स आर नेड टू प्रोव्हाइडेड विथ डिफरंट टाइप्स ऑफ जॉईंट. ओके, दिस जॉईंट आर नथिंग बट द गॅप्स बिटवीन द ॲडजस्टंट कॉन्क्रीट ऑफ स्लॅब. जे पण काही कॉन्क्रीट स्लॅब प्रोव्हाइड केला आपण, ठीक आहे, त्यामधला जो काही गॅप्स आहेत त्यालाच आपण जॉईंट असं म्हणतो. ओके, तर मग ते जॉईंटचे फिलअप करायचं आपल्याला त्यासाठी आपण जो काही मटेरियल यूज करतो त्याला फिलर्स असं म्हणतो. ओके, दिस जॉईंट्स आर फिल्ड विथ द फिलर्स मटेरियल अँड क्लोज ऑन द टॉप बाय सुटेबल सिलर्स. ओके, म्हणजेच काय जे पण काही दोन स्लॅबमधला जो काही डिफरन्स क्रिएट झाला त्याला आपण जॉईंट असं म्हणतो किंवा गॅप असं म्हणतो. ओके, मग ते जे काही गॅप्स आहेत तो जो काही भरून काढायचा गॅप जो भरून काढायसाठी आपण जे मटेरियल यूज करतो त्याला फिलर्स असं म्हणतो आपण, ठीक आहे. देन त्यावरती आपण काय करतो की फायनल त्यावरती आपण जे काही कोटिंग करतो किंवा फायनलचा जो काही लेअर आहे त्याला आपण जो काही टॉप आहे त्याचा तो जो कवर करतो आपण त्याला सिलर्सने आपण तो कवर करतो. ओके, दिस इंज्युअर दॅट द वॉटर ऑर ग्रीट डज नॉट एंटर इन टू द जॉईंट डॅमेज द सबसॉईल सबग्रेड. म्हणजेच आपण एवढं सगळं काय करतो आपण की ज्या वेळेस रेनी सीझन्समध्ये आपण जे काही जॉईंट कन्वर्ट केले तर त्यामध्ये काय हो की त्यातलं जे काही वॉटर आहे त्यामध्ये ऑलो नाही हो, ठीक आहे, त्यातलं वॉटर त्यामध्ये ऑलो नाही हो किंवा आणखीन जे काही आपलं स्टोन पार्टिकल्स आहेत ते पण त्यामध्ये ऑलो नाही हो, ठीक आहे. ते ऑलो झाल्यामुळे काय होतं की आपली जे काही वॉटरमुळं आपली जे काही सबग्रेड आहे, ठीक आहे, त्याला डॅमेज न हो त्यासाठी आपण काय करतो फिलर्स आणि सिलर्स प्रोव्हाइड करतो, ठीक आहे. देन नेक्स्ट पॉईंट बघा प्रॉपर्टीज
सब एक्झाम्पल ऑफ जॉईंट पिलर. आता एक्झाम्पल ऑफ जॉईंट पिलर जे का जॉईंट पिलर यूज करणार आपण त्याचे एक्झाम्पल कोणते कोणते आहेत नेमका. ठीक आहे, तर फर्स्ट ऑफ ऑल काय सॉफ्ट वूड ट्री ऑफ नॉट्स. ओके, सॉफ्ट वूड ट्री ऑफ नॉट्स देखील आपण यूज करू शकतो. देन नेक्स्ट क्रॉक देखील आपण यूज करू शकतो. देन थर्ड वन इज बिटुमिन्स कंपाऊंड. जे काय बिटुमिन्स कंपाऊंड आहेत ते देखील आपण ॲज अ फिलर म्हणून यूज करू शकतो. देन नेक्स्ट वन इज रबर देखील आपण यूज करू शकतो. आणि देन नेक्स्ट वन इज प्रेग्नेंटेड फायबर बोर्ड. ठीक आहे, तर हे देखील आपण हे सगळे आपण फिलर्स म्हणून पण यूज करू शकतो. ओके, देन नेक्स्ट पण बघा सिलर्स कशाला म्हणायचं. व्हॉट इज मीन बाय सिलर्स. द टॉप ऑफ जॉईंट आर सील्ड विथ द कंपाऊंड इज कॉल्ड ॲज सिलर्स. म्हणजे ठीक आहे, जो पण काय आपण जॉईंट प्रोव्हाइड केला आहे, ठीक आहे, जो पण काय जॉईंट आहे ते आपण फिलर्सने जे काय फिल्स केलं त्यानंतर आपण त्याचा जो काही टॉप आहे, ओके, त्याचा जो काही टॉप आहे तो आपण काय करतो की सील्ड करतो. ठीक आहे, जे आपण कंपाऊंडमध्ये जो काही टॉप जो तो सील करतो त्याला आपण सिलर्स असं म्हणतो. ओके, देन नेक्स्ट पॉईंट येतो सिलर्सच्या प्रॉपर्टीज काय काय आहेत. ओके, प्रॉपर्टीज ऑफ सिलर्स. तर फर्स्ट वन जे काही सिलर्स आहेत ते फर्स्ट वन इज ड्युरेबल. त्या पहिले जे काही सिलर्स आहेत ते ड्युरेबल असले पाहिजे. देन नेक्स्ट कॅपेबल ऑफ बिईंग सच दॅट द ट्रॅफिक फ्लो डज नॉट गेट अफेक्टेड. ओके, त्यामध्ये काय कॅपेबल बिईंग अप्लाइड सच अ ट्रॅफिक फ्लो डज नॉट गेट अफेक्टेड. ज्यावरून जी काही ट्रॅफिक फ्लो होणार, जी काही ट्रॅफिक इंटेन्सिटी, ठीक आहे, तर त्यामध्ये जे काय आपण सिलर्स प्रोव्हाइड करतो त्यावरती कसल्या प्रकारचा परिणाम हे झाला नाही पाहिजे, कसल्या प्रकारचा अफेक्ट झाला नाही पाहिजे. ठीक आहे, ते कॅपेबल असलं पाहिजे ते रेजिस्ट करण्यासाठी. तर नेक्स्ट प्रिव्हेंट एंट्री ऑफ वॉटर ऑफ ग्रीट. जे पण काही वॉटर आहे किंवा जे काही ग्रीट आहे त्यामध्ये त्याला जे एंट्री नाही दिली पाहिजे, ठीक आहे, त्याला तर प्रिव्हेंट केलं पाहिजे. ह्या सगळ्या प्रॉपर्टी त्यामध्ये सिलर्समध्ये पाहिजे. देन नेक्स्ट फ्लेक्झिबल इलास्टिक विदाउट फ्रॅक्चर. ओके, जे पण सिलर्स यूज करणार ते फ्लेक्झिबल असलं पाहिजे, इलास्टिक असलं पाहिजे आणि विदाउट फ्रॅक्चरचं असलं पाहिजे. ओके, देन नेक्स्ट अडरिंग टू कॉन्क्रीट एजेस. देन नेक्स्ट नायदर टू हार्ड और नायदर टू सॉफ्ट. एक तर ते जास्त हार्ड पण असलं पाहिजे आणि जास्त सॉफ्ट पण असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने सिलर्सच्या प्रॉपर्टीज आहेत, अशा पद्धतीने आपल्याला सिलर्स हवं असतं. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट होता आपला सम एक्झाम्पल्स ऑफ सिलर्स. ओके, सिलर्ससाठी आपण कोणते कोणते एक्झाम्पल यूज करू शकतो किंवा कोणतं कोणतं मटेरियल म्हणून सिलर्स म्हणून आपण यूज करू शकतो. तर फर्स्ट मटेरियल आहे बिटुमिन विथ और विदाउट मिनरल फिलर. जे काय बिटुमिन आहे तर आपण एक तर मिनरल फिलरसोबत यूज करू शकतो किंवा विदाउट फिलरसोबत यूज करू शकतो. ओके, देन नेक्स्ट वन इज एअर ब्लॉन बिटुमिन. ओके, देन थर्ड वन इज रबर. ओके, तर आपण हे जे काही बिटुमिन्स आहेत आपण हे तीन बिटुमिन्स आपण तीन टाईपचे आपण सिलर्स म्हणून यूज करू शकतो. देन नेक्स्ट वन इज प्रॉपर्टीज. ओके, तर याचे जे काय ॲडव्हान्टेजेस, याचे ॲडव्हान्टेजेस काय काय आहेत नेमकं. ठीक आहे, आता जे काही सिलर्स आपण यूज करणार त्याचे ॲडव्हान्टेज काय काय आहेत. तर फर्स्ट ॲडव्हान्टेज ड्युरेबल अँड लॉंगर लाईफ. आता जे काय आपण सिलर्स यूज करणार त्याचा फर्स्ट ॲडव्हान्टेज काय, ते जे काही सिलर्स असतात ते ड्युरेबल असतात आणि लॉंगर लाईफ असतात. देन नेक्स्ट प्रोव्हाइड गुड व्हिजिबिलिटी ॲट नाईट. ते नाईटला गुड व्हिजिबिलिटी प्रोव्हाइड करतात. देन नेक्स्ट डस्ट फ्री अँड लॉ मेंटेनन्स कॉस्ट. ओके, ते काय असतं डस्ट फ्री असतात लॉ मेंटेनन्स कॉस्ट असतात. देन फोर्थ वन इज लॉ ट्रॅक्टिव्ह रेजिस्टन्स अँड नॉन स्लिपरी सरफेस प्रोव्हाइड करतात ते. देन अनअफेक्टेड बाय हार्श वेदर कंडिशन्स. ओके, देन नेक्स्ट वन इज कॅम्बर इज नॉट नेसेसरी ॲज अ सरफेस इज आयन ॲब्सॉर्बमेंट. ओके, तर हे सगळे काय आहेत सिलर्सचे एक्झाम्पल्स आहेत, सॉरी सिलरचे ॲडव्हान्टेजेस आहेत. ओके, देन नेक्स्ट वन इज डिसॲडव्हान्टेज. ज्या पद्धतीने ॲडव्हान्टेज असतात त्या पद्धतीने डिसॲडव्हान्टेज पण आहेत. त्याचा जो पहिला जो काही डिसॲडव्हान्टेज आहे कॉज ग्लॅर ड्युरिंग द डे. ओके, कॉज ग्लॅर ड्युरिंग द डे. देन नेक्स्ट वन इज डिफिकल्ट टू रिपेअर. ठीक आहे, हे रिपेअर करण्यासाठी डिफिकल्ट असतात. देन नेक्स्ट वन इज दे आर नॉयझी अंडर द आयर्न टायर व्हेकल्स. देन कॅन नॉट बी ओपन टू ट्रॅफिक बिफोर डिझाईन स्ट्रेंथ इज अचीव. ओके, जोपर्यंत त्याची डिझाईन स्ट्रेंथ अचीव होतो तोपर्यंत आपण ट्रॅफिकसाठी ओपन करू शकत नाही. देन नेक्स्ट वन इज लेबल टू क्रॅक रॅप और ट्विस्ट. ओके, हे पण त्याचा डिसॲडव्हान्टेज आहे. देन दे आर लेस रिझिलियंट ॲज कम्पेअर्ड टू WBM रोड्स. ओके, हा पण त्याचा डिसॲडव्हान्टेजेस आहे. देन हाय इनिशियल कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन. ओके, तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की सिलर्सचे डिसॲडव्हान्टेज वगैरे पाहिले. तर इथं आपल्या या ठिकाणी जो काय थर्ड युनिट येतो आपला संपतोय. देन नेक्स्ट आपला जो काय फोर्थ युनिट येतो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये चालू करूया. थँक्यू सो मच.